आपले आई वडिलांची नेहमी आज्ञा पाळणारे, गुरुजनांचा कधीही अपमान न करणारे आणि अभ्यासामध्ये कधीही आळस न करणारे माझे विद्यार्थ्यांनो नमस्कार। आज आपण सराव संच 2.1 मधील क्वेश्चन 5वा आणि क्वेश्चन 6वा पाहणार आहोत। अगोदर आपण क्वेश्चन 3, 2, 4 घेतलेला आहे, जर कोणी पाहिला नसेल तर अगोदरची व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, ठीक आहे। हा व्हिडिओ भाग 4 आहे सराव संच 2.1 मधील। जर एक्स बरोबर 3 हे के एक्सचा वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या समीकरणाचे एक मूळ असेल, लक्षात ठेवा एक मूळ असेल तर के ची किंमत किती असा आपल्याला विचारलेला आहे। मग मान्य करू आपण उकल, के एक्सचा वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0, एक्स बरोबर 3 हे दिले आपल्याला, म्हणून एक्स बरोबर 3 ही किंमत वरील वर्ग समीकरणामध्ये ठेवू न, म्हणून के गुणिले कंसात 3 वर्ग वजा 10 गुणिले 3 अधिक 3 बरोबर 0, म्हणून 3 वर्ग 3 3 9 9 के वजा 30 अधिक 3 बरोबर 0, म्हणून हे 9 के ला 9 के ठेवू वजा 27 बरोबर 0, म्हणून 9 के बरोबर हे वजा 27 या बाजूला आले अधिक 27 होतील, म्हणून के बरोबर हे गुणाकारात आहेत उजव्या बाजूला आल्यावर भागाकारात जातील, म्हणून के बरोबर 9 1 9 9 2 18 9 3 27, तर के ची किंमत येईल 3। हे झालं क्वेश्चन 5। क्वेश्चन 6वा पहा, 5m² + 2m + k = 0, 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर के ची किंमत काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा। मी काही कृती दिली नाही, मी सरळ सरळ सोडून देतो, तर तुम्ही कृती अंडरलाईन करा, नंतर तुम्ही भरा। 5m² + 2m + k = 0, m बरोबर वजा 7/5 हे मूळ आहे म्हणले त्याने आपल्याला, तर आपण सोडवू। मग म्हणून m बरोबर वजा 7/5 ही किंमत वरील वर्ग समीकरणात ठेवून, म्हणून 5 × 7/5² + 2 × 7/5 = k = 0, म्हणून काय होईल, 5 × 7/5 = 49/5/25 + 2, याचा गुणाकार करू इथं, 7 × 2 = 14 + 14/5 = k = 0, 5 × 5 = 25 म्हणून 49/5 + 14/5 = k = 0, म्हणून 49 मधून वजा 14 गेले कारण यांचा छेद तर समान आहे, पाया समान आहे, तर किती राहतात 35, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक आहे, म्हणून 5 + k = 0, 5 × 5 = 35, म्हणून 7 + k = 0, 7 + k = 0, म्हणून के बरोबर इथं अधिक 7 आहेत, या बाजूला आल्यावर वजा 7 होतील। अशा पद्धतीने आपला सराव संच 2.1 संपलेला आहे। व्हिडिओ जर आवडला तर मुलांनो लाईक करा, कमेंटमध्ये कळवा, ठीक आहे, धन्यवाद।